नमस्कार, विजया नाईक. आज मी तरला दलालच्या किचनमध्ये गेस्ट कुक म्हणून मी आज आलेले आहे. आजपर्यंत सोशल वर्क करत होते एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये, हेड ऑफ डिपार्टमेंट होते. रिटायर्ड झाल्यानंतर हे जे पॅशन माझं होतं जेवणाचं ते मी आज करायला आले आहे. आज मला चान्स मिळाला इथे, म्हणून मी आज तुम्हाला एक झटपट रेसिपी दाखवणार आहे. धावपळीच्या जीवनात इथे आपल्याला वेळ मिळत नाही, मुलांना डब्यात द्यावं लागतं. तर आज आपली एक भाकरी म्हणून जे गोव्याला म्हणतात ती रेसिपी आहे. इथे आपण थालीपीठ म्हणू शकतो. रव्याचं थालीपीठ आज मी तुम्हाला दाखवणार आहे, जे झटपट होतं, लवकर होतं आणि वरून जे सिंधी कोकीसारखे होतं. सिंधी कोकी तुम्ही आटा घालता आणि ह्याच्यात तुम्ही रव्याचं करता. तर आज हे आपण करून बघणार आहोत. बनवायला आता सुरू करूया. हा 1 कप रोस्टेड रवा आहे, तो आपण त्याच्यात घालूया. मग कांदा आहे, हा अर्धा कप आपण घालतोय. रवा आणि खोबऱ्याचं प्रमाण एकच असायला पाहिजे. 1 कप आपण रोस्टेड रवा घेतलाय आणि 1 कप आपण ओलं खोबरं घेतोय किसलेलं. मिरच्या 1 ते 2, तुमच्या आवडीप्रमाणे. तिखट खात असाल तर तिखट. हळदी पावडर आपण घालतोय. चिरलेली कोथिंबीर, साखर आणि चवीप्रमाणे मीठ. हे मिश्रण सर्व एकत्र करा. हे बघायला पाहिजे की हे जे थालीपीठ आहे तुम्ही जास्त मळायला नको. ह्या थालीपीठात जे रव्याचं ग्लुटेन आहे ते आपल्याला रिलीज करायला नको. तर थोड्यात पाणी घालून तुम्हाला हे थालीपीठ बनवायचं आहे. खुसखुशीत होते ही पोळी, वरून जरा कडक होते आणि आतून जरा सॉफ्ट होते. तर आपण पाणी घालतोय ह्याच्यात. जास्त पाणी घालू नका, जेवढं बाइंड व्हायला पाहिजे तेवढंच घाला. आता सांगितलं होतं तसं मळायचं नाहीये. थोडक्यात आपल्याला जेवढं बाइंड करायला पाहिजे तेवढंच पाणी यूज करायचं. हे बघा, हे असं जर झालं, असा गोळा जर झाला, थोडंसं अजून लागेल. असा जर गोळा झाला तर तुम्ही समजायचं की हा आपला थालीपीठचा मिक्सचर तयार आहे. गोळा केलेला आहे आपण. आता आपण ते तव्यावर घालणार आहोत. तवा जरा तापायचा आहे, स्लो गॅसवर करा. थोडंसं आपण तेल त्याला लावतोय आणि हे जे थालीपीठ आहे ते आपण डिरेक्टली तव्यावर घालतो. हे जे आहे, मग थोडंसं तुम्ही पाण्याने डॅब करा. जर हे वेडं वाकडं आलं तरी चालेल, काही हरकत नाही, आणि ते कुसकुशीत व्हायला पाहिजे. हे आपलं इंटेन्शन आहे. तव्यावरच ठेवायचं आहे, असंच करायचं आहे. कारण नाहीतर ते जर तुम्ही प्लॅस्टिकवर केलं, जसं तुम्ही थालीपीठ करता, तर ते डिसइंटिग्रेट होईल आणि तुम्हाला ते परत टाकता येणार नाही. तर हा जो प्रकार आहे, असा जो करायचा प्रकार आहे, हा सगळ्यात सोपा प्रकार आहे. एक करायला पाहिजे की जेव्हा हे संपूर्ण खालून कुक होतं तेव्हाच तुम्ही ते फ्लिप करा, नाहीतर ते तुटेल परत. हा खालून चांगलं भाजायला पाहिजे. जर तुम्ही उलटा केला ना तर तो तुटून जाईल. हे थालीपीठ जोपर्यंत होतंय तर हा रवा जो आहे तो पाणी सोचून घेतोय, अब्सॉर्ब करून घेतोय. तर दुसरं थालीपीठ करताना कदाचित तुम्हाला थोडंसं पाणी एक्स्ट्रा घालावं लागेल. हे होत आलंय आपलं. आता आपण हे पटकन पलटू. तर खाली पण थोडंसं तेल लावा. तेलाचं प्रमाण तुम्ही ॲडजस्ट करू शकता. हे कमी प्रमाणात तेलात पण तुम्ही करू शकता, कारण काही लोकांना जास्त तेल आवडतं थोडंसं, तर ते तुम्ही जास्त तेल पण वापरू शकता. हा दुसऱ्या बाजूला पण झाला ना की आपण तो गरम गरम खायचा आहे, असं व्हायला पाहिजे थोडंसं. ह्या बाजूला बघा आपलं असं झालं नाही आहे, तर ह्या बाजूला पण आपण हे असं करू. ठीक आहे. जेव्हा तुम्हाला टाईम नसतो, हे लवकर कधी बनवायचं असेल, खात्री आहे की तुमच्या घरच्या लोकांना हे नक्कीच आवडेल. हे आपलं थालीपीठ तयार आता झालेलं आहे. हे आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. चटणी बरोबर द्या, सॉस बरोबर द्या, कशाही बरोबर हे छान लागतं. Download the Tarla Dalal app on your Apple and Android devices. Follow us on the Facebook and tarladalal.com.